आपल्या मनातला आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त उतरले रस्त्यावर. माजी खासदार राजू शेट्टी आणि आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली पूरग्रस्तांच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. आक्रोश मोर्चातील सर्व मागण्या सरकारनं मान्य कराव्यात, अन्यथा पूरग्रस्त भागात येणाऱ्या मंत्र्यांना तुडवून मारू, माजी खासदार राजू शेट्टींनी व्यक्त केला संताप. विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार केल्याचं सिद्ध. कोल्हापुरातील क्रीडा शिक्षक विजय मनुगडेला न्यायालयानं सुनावली आजन्म जन्मठेपेची शिक्षा. जिल्हा बँक सभासदांना 10% लाभांश आणि कर्मचाऱ्यांना 9% बोनस देणार, सर्वसाधारण सभेत अध्यक्ष आमदार हसन मुश्रीफ यांची घोषणा. आणि अल्पशा आजाराने निधन झालेले पन्हाळा तालुक्यातील आवळी इथले जवान संदीप कदम यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार.